उपवासाचे घावणे, त्याचबरोबर लाल भोपळ्याची भाजी अशी मस्त एक हेल्दी डिश होते आणि उपवासाला आणखी काय हवं, राईट? नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे घावणे कसे बनवायचे ते बघतोय आणि त्याचबरोबर लाल भोपळ्याची भाजी घावणांबरोबर तेही बघूयात. तर सगळ्यात आधी एक चमचाभर साबुदाणा घ्यायचा मिक्सरमध्ये आणि याचे पूड करून घ्यायची. साबुदाणा पीठ वापरलं तरी चालेल. साबुदाणा व्यवस्थित आपला फिरवून झाला मिक्सरला की यामध्ये 1 कप वरई घालायची आणि हे एकत्र आपल्याला दोन्ही दळून घ्यायचे, व्यवस्थित बारीक असं पीठ करून घ्यायचं. चला तर मग हे घावण्याचं पीठही बनवून तयार आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आली आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढूया. बाउलमध्ये हे पीठ काढून घ्यायचं. मीठ घालायचं चवीपुरतं आणि आता यामध्ये पाणी घालायचं आणि पातळसर असं याचं पीठ करून घ्यायचं. आधी 1 कप पाणी घातलं होतं, आता आणखी थोडं पाणी घालूयात. परफेक्ट अशी सैलसर कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. तर 1 कप वरईसाठी 1.5 कप पाणी परफेक्ट आहे, पुरेसं आहे. आता यामध्ये लिंबाचा रस घालते. ताक घातलं तरी चालेल इथे पाण्याच्या ऐवजी, किंवा दही, एक 3-4 चमचे दही पण घालू शकता. आणि त्याचबरोबर हिरवी मिरचीचा ठेचा आहे थोडं चटपटीत होण्यासाठी. आता हे एक 10 मिनिट फक्त आपण मुरवायला ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. घावणाचं पीठ मुरतंय तोवर आपण इथे लाल भोपळ्याची भाजी बनवून घेऊयात. चमचाभर साजूक तूप गरम करून घ्यायचं. तेल वापरलं तरी चालेल, गोड तेल, जे तेल तुम्ही खाता उपवासाला ते थोडंसं गरम करून घेऊयात. चला तर मग इथे तूप गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं घालूयात. जिरं फुललं पाहिजे व्यवस्थित. गॅस लहान करायचा. तर यामध्ये लाल तिखट. आता हे जे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत हे ॲमेझॉनवर आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही व्हॉट्सॲपवरही ऑर्डर करू शकता. ज्यांना ऑनलाईन शॉपिंग करणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी ही सुविधा उपलब्ध आहे. 9136822224 या नंबरवर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता कळवा आणि मसाले घरपोच पाठवण्याची सोय करण्यात येईल. आता या ठिकाणी तुम्ही थोडे खडे मसाले, दालचिनी, वेलचीचा अख्खी वेलची घातली तरी चालेल. आता लाल भोपळ्याचे तुकडे घालायचे. पटकन शिजतो लाल भोपळा, खूप असा वेळ नाही लागत. मिक्स करायचं. हवं तर पाणी तुम्ही शिंपडू शकता, पण मी शक्यतो तेलात आणि वाफेवरच शिजवून घेते. तर झाकण ठेवून आणि वाफेवर शिजवून घेऊया. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले ॲमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. चला तर मग इथे एक साधारण फक्त 7 ते 8 मिनिट शिजवून घेतला आहे भोपळा. वाफेवरच शिजवला. मस्त, खूप सुंदर दिसतं. शिजला का नाही हे बघूयात आता. येस, परफेक्ट असा मऊ झाला आहे. ओव्हरकुक नाही झालेला आणि कच्चाही नाही आहे. आता यामध्ये सैंधव मीठ घालायचं. सैंधव मिठाची चव खूप छान येते उपवासाच्या पदार्थांमध्ये.
ओल्या नारळाचा चव नसेल वापरायचा, शेंगदाण्याचा कूटही घालू शकता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर नसेल खात, नाही घातली काहीच हरकत नाही. येस. आणि आता आपली ही लाल भोपळ्याची भाजी पण बनवून तयार आहे. चला तर मग भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. त्याचबरोबर हे घावणाचं पीठही रेस्ट करून घेतलं आहे. आता हे रेस्ट केलं की इथे तुम्ही बघू शकता वर त्याच्या पाणी जमा होतं. वरही आहे ती खाली सेटल होतं आणि वर पाणी होतं. त्यामुळे हे एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि प्रत्येक वेळा जेव्हा आपण तव्यामध्ये घालतो हे, तेव्हा प्रत्येक वेळेस हे ढवळून घ्यायची गरज आहे. आता घावणाला मस्त जाळी सुटण्यासाठी तवा कडकडीत असा गरम झाला पाहिजे. तेल घालायचं, ब्रश करून घ्यायचं. येस. आणि हे जे पीठ आहे हे व्यवस्थित तव्याच्या बाजूने सोडायला सुरुवात करायची. छान अशी नाजूक जाळी येते, तुम्ही बघू शकाल. मध्यभागी साधारण एक 3 ते 4 मिनिट छान असं शिजवून झालं की हे घावण फोल्ड करायचं. मस्त सुंदर दिसतंय. खूप छान होतात, खूप छान क्रिस्प येतो या घावणांना. आता आणखी एक करून बघूया. प्रत्येक वेळेस प्रत्येक बॅचला पीठ ढवळून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तवा मस्त कडकडीत तापलेला हवा, गरम हवा. तव्याच्या बाजूने सोडायला सुरुवात करायची कायम, म्हणजे मग कडा कच्च्या नाही राहत. तीन 4 मिनिट आता मस्त शिजवून घेऊया. चला तर मग हे घावण पण साधारण एक 3 ते 4 मिनिट भाजून घेतलं. तर फोल्ड करूयात. मस्त जाळी बघा आणि क्रिस्पही सुंदर येतो. कसे सर्व करायचे, अर्थात लाल भोपळ्याची भाजी, त्याचबरोबर यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. कापाची रेसिपी माहीत नाही आधी येईल का नंतर येईल, पण कापाची पण रेसिपी असणार मोस्टली नंतर येईल. तर हे मस्त कुरकुरीत काप आहेत. अशी मस्त एक हेल्दी डिश होते. भाजी आहे, घावणं आहेत आणि काप आहेत मस्त. आणि उपवासाला आणखी काय हवं, राईट. खूप सारे उपवासाचे पदार्थ एनिवेज आपण पाहिलेले आहेत, प्लेलिस्ट आहे, जाऊन नक्की चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.